काय माहित तुझं आठ ये मस्ती करते मी मस्ती करतोय आई मस्ती पाणी द्या पाणी द्या ए पाणी आण बाबा ए मस्ती करतोय मी पण मस्तीच करते मला समजत नाही काय तुला सांगितलेलं समजत नाही हॅलो चव्हाण गँग, थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल आपल्या निनाद भावाने हे बघा रक्त म्हणून रक्त. निनाद काय वापरलेस? फूड कलर आणि आपला पाक हा साखरेचा. मस्तपैकी त्याने डोकं लावून हा बनवलाय. आणि प्रँक कसा करणार आहे तर मम्मी गेले रक्षाबंधनला, पण पप्पा सोनू आणि श्रवण आहे आणि आजी पण बघेल. तर ह्याला कोणा घाबरवायचंय, मी खोकला असा दाखवणार आहे आणि मग मी ओकणार, ह्यामध्ये हे असं येणार. पण हे किती डेंजरस बनेल ना. हा निनाद खूपच जबरदस्त मजा येणार आहे. आता जाऊया चला. टस्कर आलाय पाण्यात थोडं पाण्याने प्यायला. अरे गाईज आता मी बाथरूम मध्ये आलोय. बाथरूम मध्ये खोकायची ऍक्टिंग केली आणि इथेच मी ना ठेवले, मधूनच ठेवलं होतं मी. आता काय करणार, मी परत जाणार बाहेर, खोकणार, परत येणार आणि मी पिणार. काय केलं आवाज काय काढतो? अरे काय माहित तुझं आठ आवाज काय असे झाला? काय एवढं काय खोकतोय? काय बघू काय अटकलंय बाबू? बाहेर तर ये तू. दरवाजा खोल, दरवाजा खोल, बघू तर दे काय होतंय. अक्षय, अक्षय बाहेर ये ना लवकर. हे काय काय झालं? कधीचा खोकतोय तू आतमध्ये? बाहेर चल, इथे बस. अरे एवढं खोकलंस होतं काय नक्की? उलटी सारखं वाटतंय. अक्षय उठ उठ पहिलं. उठ पहिलं, इथे बस, इथे बस. खुर्चीवर बसव त्याला. हे काय रे? काय म्हणजे काय म्हणजे हे बापरे
हे पहिलीच वेळ काय ते? कधीपासून होत आहे हे? हा मला 3 दिवसापासून आता आणि तू बोललो का नसते 3 दिवसापासून? अरे मी काय सांगूया. मग चल जाऊ चल ए गाडी काढतो मी. चल उठ. उठ चल, उठ, चल, चल चल, डॉक्टरकडे, चल, चल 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 नाही, चल. उठ, उठ, उठ. मला दुखतंय यार. उठ म्हणजे काय हे माहितीये का काय ती? चल उठ. हे दुखतंय काय? अक्षय, मम्मी पण नाही. अक्षय उठ. चल अक्षय उठ. असं नको करू यार. उठ चल चल डॉक्टरकडे जाऊ. चल चल लवकर उठ. मी घेऊन जाऊ कपडे घाला आपण घेऊन जाऊया. काय नको तुला काय आहे? काय काय हा पाणी दे बाबू. काय झालं? ए बाबा मस्ती करतो मी मस्ती करतोय. अरे, मस्ती पाणी करतोय. दे तिकडे. बाबा, पाणी द्या. अरे मस्ती करतोय बाबा. खरंच उठ ना बाबू. ए पाणी आण बाबा. ते उठ ना रे बाबा. उठ ना बाबा. नको ना तुम्ही यार. मस्ती नको ना. उठ ना. काय झालं, काय झालं? उठ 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 उठ. हं? मस्ती करतोय. मी पण मस्तीच करते. मला समजत नाही काय हे फूड कलर. हा असा प्रँक करतात. म्हणजे ले बस. बघा हे काय बघा food फूड काय? कलर. फूल काय म्हणजे? अगं पण तू काय केलंस? ह्याने प्रँक केलं तर मला नाही ह्याला असं हे करताय. अरे फूड म्हणजे काय? हे फ्रँक. अरे हे फ्रँक. बघितलं हे मला पहिलं बघितलं तेव्हाच समजलं. म्हटलं तुला माहिती आहे, फूड तुला कलर माहिती आहे. येतो. फूड कलर म्हणजे काय असतं? अबे खरंच होतंय. अनाड्यानो तुम्ही पण आहात ना याच्यामध्ये ह्या प्रँक मध्ये. मम्मी शपथ मी नाही. त्याला विचारा ना. अरे मला खरंच होतंय. काय नाही होत त्याचं खरं. बस इथे. माकड. टांगड्याचं हे काय? तुला समजलं कसं पण? मला एक सांग तुझं खरं तर असं कसं केव्हापासून झालं? होय. मी एवढी शिकली आहे. मला फूड कलर आणि खऱ्या ब्लड मध्ये फरक नाही समजणार. हा पाणीमध्ये फूड कलर मिक्स करून आणलात. जरा काहीतरी डोकं लावायचं. फ्रँक करते. असं आहे. त्याला विचारा ना. आता खोकायचं बंद कर. खोकायचं बंद करेल. तुला सांगितलेलं समजत नाही. घरामध्ये हे असले प्रँक करायचे नाहीत. विनोद पण होता. निनाद होता कुठे? निनाद तू गेला. आणि मी हे नव्हतो. बघा हे असले प्रँक घरामध्ये होता कामा नये. तुम्ही बाकी काही पण करा. यातली घाणेरडी प्रँक करतात. बघतात सगळे लोक. परत जर मला असं करताना दिसलास ना तू इकडे बघ. इकडे बघ. परत जर मला असं करताना दिसलास ना बाहेर काढेन घराच्या. आणि मी नाही या व्हिडिओ मध्ये म्हणजे शामिल. तो मिळालंच असेल. हा, बघा. कुठे कुठे दाखव. कुठे लपवलंस? कुठे नाही दाखव मला. नाही. तुमचे कॅमेरे इकडे नाही माहिती यार. सोड ना. सोड. जाऊ दे. माहिती. उठ पहिलं उठ. उठ आणि हे सगळं साफ करायचं. परत हे मला घरामध्ये नसलं. थांब ना तू. तिथे कॅमेरा आहे. कुठे? आण जा. आण घेऊन ये. हो. ते कुणी लपवलेला कपड्यांमध्ये? निनाद. काय चिटकवलंय? निनाद. निनादाला तू कुठे? निनादला बोलव घरी. निनाद कुठे? फोन लाव. तू गेला कुठेतरी. हे प्रँक परत घरामध्ये होता कामा नये. हा, नाही हे होणार. सगळं साफ करायचं तू. आणि त्या निनादला पण बोलव इथे साफ करायला. आणि सुनो ऐक. हे दोघेच आहेत आणि हा बैल सुद्धा असणार. ते खरं काय? सांग तू होतास? ते कोण होतं? निनाद निनादला फोन कर. झालं? नव्हतो. हा, चल. फोन कर. तुम्ही ना जा. नाही काय नाही जण. पण गाईस तुम्ही ना असा प्रँक करू नका. प्रँक घरामध्ये कंटाळा आलाय नुसता. नसेल बे. परत करायचं नाही हा? याला मस्त मारला होता. पण गाईज ऐका. नको रे. मला वाटलंच नव्हतं की माझ्यावरच प्रँक होईल. अरे यार वाटत नव्हतं माझ्यावर प्रँक होईल. पण यार
नाही यार खरंच मला पण वाटतं की चुकलो आणि प्लीज तुम्ही पण असं करू नका. रक्त वगैरे दाखवून घाबरून आणि ते नको यार. मला पण वाटतं की मला चुकीचं केलं मी पण. मला काय माहिती याच्या. सॉरी सॉरी सॉरी. तुम्हाला पण वाईट वाटलं असेल तर खरंच सॉरी. पण असं मी परत रक्ताचं वगैरे नाही करणार. आय एम सो सॉरी. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब टू द चव्हाण गँग. मजा करा. लिव्ह लाईफ किंग साइज, लिव्ह लाईफ क्वीन साइज. साइन आउट.